नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत फिजिओलॉजी ऑफ डायजेशन. We are already aware that food we consume needs to be processed in order to utilize it completely. Physiology of digestion includes various processes involved in simplification of food. Digestion process is carried out by both mechanical as well as biochemical methods. Mechanical digestion includes various movements of alimentary canal that help chemical digestion, mastication or chewing of food by teeth, churning in stomach, and peristaltic movements of gastrointestinal tract bring about mechanical digestion in human beings. तर फिजिओलॉजी ऑफ डायजेशन म्हणजे काय, तर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये बघायचं की फूड कसं डायजेस्ट होतं, कसं ब्रेकडाऊन केलं जातं. तर हे ब्रेकिंग डाऊन जे आहे फूडचं किंवा सिम्प्लिफिकेशन जे आहे फूडचं, ते दोन वेजनं केलं जातं. एक आहे मेकॅनिकल वेज. तर तिथं काय होतं, तर आपण दातांनी अन्न बारीक करतो, त्याला मास्टिकेशन म्हणतो आपण, ठीक आहे, किंवा च्युईंग ऑफ फूड. त्यानंतर ब्रेकिंग डाऊन कुठं होतं, तर इंटेस्टाईनमध्ये. ओके. आणि त्यानंतर जर पाहिलं तर जे पेरिस्टाल्टिक मुवमेंट आहे ती पण हेल्प करते पुढच्या ब्रेकिंग डाऊनला. तर याला मेकॅनिकल मेथड म्हणतो आपण. आणि दुसरा आहे बायोकेमिकल मेथड. म्हणजे काय, तर ह्याच्यात एन्झाईम सिक्रेट केले जातात, ठीक आहे. तर त्याला बघा, त्यालाच म्हणतो आपण केमिकल डायजेशन. तर केमिकल डायजेशन इज अ सिरीज ऑफ केटाबोलिक breakdown reactions that hydrolyze the food. Let us now study the process of digestion from the point where it enters the body, that is mouth. तर केमिकल मेथडमध्ये बघा फूड ब्रेकिंग डाऊन केलं जातं, त्याला म्हणतो आपण कॅटाबॉलिझम. स्मॉल स्मॉल मोलिक्यूल पासून जर लार्ज साईजचा मोलिक्यूल तयार केला तर त्याला म्हणतो आपण ॲनाबॉलिझम. आणि यात कॅटाबॉलिझम प्लस ॲनाबॉलिझम ह्यालाच म्हटलं जातं मेटाबॉलिझम, ठीक आहे. तर जे काही फूड आहे त्याचं ब्रेकिंग डाऊन जर केमिकल रिॲक्शन थ्रू करायचं असेल तर इथं मेनली हायड्रोलाइज रिॲक्शन चालते. मीन्स काय, तर H2Oचा मोलिक्यूल ॲड केला जातो फूड पार्टिकलमध्ये आणि मग त्याचं ब्रेकिंग डाऊन केलं जातं. तर आपल्याला स्टार्ट टू एंड काय काय होतं फूडचं ते पाहायचं आहे, ठीक आहे. तर सर्वात पहिल्यांदा सुरुवात कुठे होते डायजेशनची, तर माउथ रिजनमध्ये. तर माउथ रिजनमध्ये एक हॉर्मोन सिक्रेट होतं की ज्याला आपण सलायवरी अमायलेज म्हणतो किंवा टायलिन म्हणतो. डायजेशन इन द बकल कॅव्हिटी. Both mechanical and chemical digestion processes takes place in mouth. Mastication or chewing of food takes place with the help of teeth and tongue. Teeth crush and grind the food. Tongue manipulates the food. Crushing of food becomes easier when it gets moistened by saliva. Mucus in the saliva lubricates the food as well as it helps in binding the food particles into a mass of food called bolus. The bolus is swallowed by deglutition. The tongue presses against the palate and pushes the bolus into pharynx. Bolus further passes to the esophagus. तर बकल कॅव्हिटीमध्ये फूड आल्या आल्या आपण काय करतो, दातांनी त्या फूड मटेरियलला बारीक करतो. तर दातांनी बारीक करत असताना ते फूड मटेरियल दाताच्या खाली ढकलण्याचं काम कोण करतं, तर टंग. तर दात त्याला फूडला क्रश पण करतात आणि ग्राइंड पण करतात. आणि टंगचं काम काय, तर मॅनिप्युलेशन. तर फूड दाताखाली पाठवणं. त्यानंतर काय होतं, तर फूडमध्ये सलायवा सिक्रेट होत राहते. ते सलायवा फूडला मॉइस्टन करते. त्याचबरोबर म्युकस जो आहे तो फूडला म्हणजे फूडमध्ये ॲड होतो आणि फूडला लुब्रिकेट पण केलं जातं. त्यामुळे काय होतं की फूड इझिली पुढं पास होण्यासाठी हेल्प होते. जर तुम्ही ड्राय फूड खात असाल कुठलं पण, तर बघायचं की ते लवकर गिळलं जात नाही. चांगलंच एक्झाम्पल द्यायचं झालं तर बोरकूट हे एक बेस्ट एक्झाम्पल असू शकतं की बोराचा जो कूट केलेला असते पावडर, ती खाऊन बघा, ती इझिली गिळली जात नाही. किंवा पूर्वी सुकट मिळायची, ती सुकट जर कोरडी खायला गेलो होतो आपण, तर ती इझिली पुढं पास होत नव्हती जोपर्यंत सलायवा त्यात मिक्स होत नाही तोपर्यंत. किंवा तुम्ही बिस्किट खावा ड्राय पार्लेजी वगैरे, की ते लवकर फास्टमध्ये खाल्ले जात नाही का, तर सलायवा त्यात मिक्स झाली पाहिजे. सलायवा मिक्स झाली की त्याचं लुब्रिकेशन होतं आणि मॉइस्टनिंग पण होतं आणि त्याच्यामुळे फूड मटेरियल पुढे ढकलणं इझी जातं. त्यानंतर ज्यावेळेला फूड मटेरियलमध्ये प्रॉपरली सलायवा मिक्स झाली, ते बऱ्यापैकी बारीक झालेलं असेल, त्यानंतर काय होतं, तर आपली टंग जी आहे ती टाळूला अगेन्स्ट प्रेस करते. त्याला आपण पेलेट म्हणतो टाळूला. तर प्रेस करून तो जो बोलस आहे, बोलस म्हणजे काय, तर तो घास तयार झालेला तो पुढे ढकलला जातो. पुढे कुठे जातो, तर तो फॅरिंग्समध्ये. आणि फॅरिंग्समधून कुठे जातो, पुन्हा इसोफेगसमध्ये. तर फॅरिंग्सपर्यंत पाठवण्याचं काम जे आहे ते व्हॉलंटरी आहे आणि तिथून पुढची जी सर्व ॲक्शन आहे ती इनव्हॉलंटरी ॲक्शन आहे, ठीक आहे. द सलायवा contains 98% water and 2% other constituent like electrolyte.
sodium, potassium, calcium, chloride, bicarbonates. Digestive enzyme, salivary amylase. The only chemical digestion that take place in mouth is by the action of salivary amylase. It helps in conversion of starch into maltose. About 30% starch gets converted to maltose in mouth. तर बघा, सलावा जे आहे अराउंड 1 लिटर सलावा ईच डेला आपल्या माउथमध्ये प्रोड्यूस होते. त्यात 98% तर वॉटरच आहे, 2% इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय की जे सॉल्ट पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतात आणि डिझॉल्व्ह झाल्यानंतर आयन फॉर्म करतात, मेनली कॅटायन आणि एनायन, त्याला म्हणतात इलेक्ट्रोलाइट. NaCl जे आहे ते इलेक्ट्रोलाइट आहे, त्याच्यापासून Na प्लस आणि Cl मायनस आयन तयार होतात. तर सलावामध्ये इलेक्ट्रोलाइट आहेत, सोडियम म्हणजे Na प्लस, पोटॅशियमचे इलेक्ट्रोलाइट म्हणजे के प्लस, कॅल्शियमचे Ca2 प्लस आयन, क्लोराईड मीन्स Cl मायनस आयन आणि बायकार्बोनेट म्हणजे HCO3 मायनस आयन. तर हे आयन प्रेझेंट आहेत. आणि ओनली एन्झाईम सलावामध्ये कोणतं प्रेझेंट आहे तर सलायवरी अमायलेज. ह्याचं काम काय तर ते स्टार्चला माल्टोजमध्ये कन्वर्ट करतं. तर 30% माल्टोजचं कन्व्हर्जन जे आहे, स्टार्चचं कन्व्हर्जन माल्टोजमध्ये, ते माउथमध्येच केलं जातं बाय द केमिकल प्रोसेस कॉल्ड. हे जे खाली रिॲक्शन दिलेली आहे त्या रिॲक्शन थ्रू बघा की स्टार्च आहे ते पॉलिसॅकराइड आहे, सलायवरी अमायलेज सिक्रेट होतं. माउथमधला pH 6.8 आहे. हा ऑप्टिमम pH आहे की ज्या pHला सलायवरी अमायलेज जे एन्झाईम आहे ते वर्क करतं. प्रत्येक एन्झाईमला एक सर्टन pH लागतो, त्या pHलाच ते ऑप्टिमम ऍक्टिव्हिटी दाखवतं. तसं सलायवरी अमायलेजला 6.8 pH लागतो, तर तो pH माउथमध्ये प्रेझेंट आहे, म्हणजे माउथ ऑलमोस्ट न्यूट्रल आहे. आणि स्टार्चचं ब्रेकिंग डाऊन होऊन काय बनतं तर माल्टोज हे डायसॅकराइड आहे. तर एवढंच डायजेशन जे आहे, केमिकल डायजेशन, ते माउथच्या रिजनमध्ये होतं आणि ते कोण करून आणतं तर सलायवरी अमायलेज हे एन्झाईम्स. नंतर बघा, सलायवा ऑल्सो कंटेन्स लायसोझाईम. इट ॲक्ट ॲज अ अँटीबॅक्टेरियल एजंट दॅट प्रिव्हेंट्स इन्फेक्शन. द बोलस फर्दर passes down through the esophagus by peristalsis. Sometimes regurgitation or vomiting takes place due to reverse spasmodic peristalsis. Food from the esophagus enters the stomach. The gastroesophageal sphincter controls the passage of food into the stomach. तर मग सलावामध्ये स्मॉल क्वांटिटीमध्ये लायझोझाईम प्रेझेंट आहे. ह्याचं काम काय तर हे बॅक्टेरियांना मारायचं काम करतं. तसंच बऱ्याच रिजनमध्ये आपल्याला बॉडीमध्ये बॅक्टेरिया येण्याचे चान्सेस कुठून असतात तर कंटामिनेटेड फूड आहे, कंटामिनेटेड वॉटर आहे, तिथून बॅक्टेरिया येऊ शकतात. रेस्पिरेशन थ्रू पण काही बॅक्टेरिया एंटर करू शकतात बॉडीमध्ये. तर जे काही बॅक्टेरियल अटॅक होतो बॉडीवरती, त्याला डिफेंड करण्यासाठी बॉडीमध्ये डिफरंट टाईपचं मेकॅनिझम आहे. तसंच फूड मटेरियलमधून जर बॅक्टेरिया आले तर काही प्रमाणात ते लायझोझाईम्स थ्रू मारले जातात आणि अदर बॅक्टेरिया असतील ते स्टमकमध्ये गेले तर त्याचं स्ट्रॉंग म्हणजे लो pH आहे, स्ट्रॉंगली ॲसिडिक एन्व्हायरमेंट आहे, त्या ॲसिडिक एन्व्हायरमेंटमध्ये ते बॅक्टेरिया मारले जातात. नंतर फूड जेवढं फॅरिंग्समध्ये जातं, फॅरिंग्समधून इसोफेगसमध्ये जातं, इसोफेगसमध्ये पेरिस्टाल्टिक मुवमेंट होते आणि ते फूड मटेरियल कार्डियक स्फिंक्टर ओपन होऊन कुठे जातं तर स्टमकमध्ये. रेअर केसमध्ये आपल्याला रिगर्जिटेशन किंवा ओमिटिंग म्हणजे उलटी वगैरे होते, तर त्या केसमध्ये काय होतं तर ह्याचं रिव्हर्स पेरिस्टाल्टिक होतं. त्याला स्पॅझमोडिक पेरिस्टाल्सिस म्हणतात. म्हणजे उलटी ऑलमोस्ट प्रत्येकाला उलटी कधी ना कधी झाली असेल. तर उलटी झाल्यानंतर तुम्हाला माहित असेल की एकदा का पोटातून अन्न बाहेर आलं की त्यानंतर थोडासा स्टॉप होतो आणि नंतर अजून अन्न बाहेर फेकलं जातं, तर त्याला म्हणायचं रिव्हर्स प्लाझ्मोडिक पेरिस्टाल्सिस. नंतर जे स्फिंक्टर ओपन होऊन जे फूड स्टमकमध्ये गेले तर फर्दर डायजेशन कुठं केलं जातं स्टमकमध्ये. तर पुढे बघा की डायजेशन इन स्टमक बोथ जसं माउथमध्ये मेकॅनिकल आणि केमिकल डायजेशन होते तसंच स्टमकमध्ये पण दोन्ही डायजेशन होतं. बोथ मेकॅनिकल अँड केमिकल डायजेशन टेक्स प्लेस इन स्टमक. द स्टमक स्टोअर्स द फूड फॉर 4 to 5 hours. असं काही फिक्स टाइम नाही, पण बराच वेळ फूड हे स्टमकमध्ये साठून राहतं. द फिजिकल डायजेशन हॅपन्स बाय चर्निंग ऑफ फूड. Thick muscular wall of the stomach helps churning process. Churning further breaks down the food particles and also help in thorough mixing of gastric juice with food. तर स्टमकमध्ये जे मसल्स आहेत ते मसल्स फूडचं चर्निंग ॲक्शन कॅरी आउट करतात. तर चर्निंग ॲक्शनमुळे काय होतं तर फूड मटेरियलचं फर्दर ब्रेकडाऊन होतं आणि त्याचबरोबर जे काही गॅस्ट्रिक ज्यूस सिक्रेट केले जातात स्टमक वॉलमधून, तर ते गॅस्ट्रिक ज्यूस आहेत ते पण फूड पार्टिकलमध्ये मिक्स होत राहतात.
ते गॅस्ट्रिक ज्यूस पुन्हा फूड म्हणजे फूडच्या ब्रेकिंग डाऊनला हेल्प करतात. आता काय काय आहे त्यात बघा. द म्युकोसा लेअर ऑफ स्टमक हॅज गॅस्ट्रिक ग्लँड. Each gastric gland has three major types of cells, namely mucus cells, peptic or chip cells, parietal or oxyntic cell. तर ह्या 3 टाईपच्या सेल म्युकस मेम्ब्रेन मध्ये प्रेझेंट आणि ह्याच्यातून तिघांमधून 3 टाईपचे डिफरंट सिक्रेशन होतं. तर म्युकस सेल जे आहेत त्या वर्डवरूनच आपल्याला कळतं की म्युकस सेल सिक्रेट म्युकस. सेकंड सेल आहे त्याला आपण पेप्टिक सेल किंवा चिप सेल म्हणतोय. Thus, peptic cells secrete the proenzyme pepsinogen, and parietal cells secrete HCl, an intrinsic factor which is essential for absorption of vitamin B12. तर बघा की म्युकस सेल मधून म्युकस सिक्रेट होतो, ऑब्वियस आहे, त्यांना लुब्रिकेशन होत राहतं आणि स्टमक मधलं एन्व्हायरमेंट स्ट्रॉंगली ऍसिडिक आहे. तर हा म्युकस जे स्टमकच्या सेल आहे त्यांना त्या HCl पासून प्रोटेक्ट करायचं काम पण करतो. पेरिएटल सेल जे आहेत, पेप्टिक सेल किंवा चिप सेल्स ज्या आहेत त्या काय करतात तर त्यातून प्रोएन्झाईम पेप्सिनोजेन सिक्रेट होतं. पेप्सिनोजेन हा प्रोटीनला ब्रेकडाऊनचं काम करतो. प्रोएन्झाईम का तर ह्या एन्झाईम्सना एक सर्टन पीएच मिळाला की त्यानंतरच ते ऍक्टिव्ह होतात. तर पेप्सिनोजेनला ऍसिडिक पीएच लागतो अराउंड 1.8. तर सिक्रेट होताना पीएच ऍसिडिक नसतो ह्याचा, आणि जेव्हा स्टमकमध्ये मिक्स होईल आणि ऍसिड त्याच्यात मिक्स होतं HCl, त्यानंतर त्याच्या सराउंडिंगचा पीएच 1.8च्या क्लोज आला की इनॅक्टिव्ह पेप्सिनोजेन हे ऍक्टिव्ह फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं जातं आणि मग त्याचं ते प्रोटीन डायजेशनचं काम आहे ते स्टार्ट करतं. त्यानंतर आहे पेरिएटल सेल्स. ह्या पेरिएटल सेल्समधून हायड्रोक्लोरिक ऍसिड सिक्रेट होतं, ते जे की स्टमकचा पीएच चेंज करतं, त्याचबरोबर बॅक्टेरिया मारायचं पण काम करतं. आणि त्याचबरोबर तिथं इंट्रेन्सिक फॅक्टर रिलीज होतो. हा इंट्रेन्सिक फॅक्टर नंतर इंटेन्स्टाईनमध्ये व्हिटॅमिन B12 ॲब्झॉर्ब करायला मदत करतो. त्याचं काही लगेच स्टमकमध्ये काम नाही, पण पुढे जाऊन व्हिटॅमिन B12 ॲब्झॉर्ब करायला हेल्प करतो. Thus, gastric juice contains mucus, inactive enzyme pepsinogen, HCl and intrinsic factor. 4 गोष्टी आहेत आणि ते 3 टाईपच्या सेलमधून सिक्रेट होतात. आणि 3 टाईपच्या सेल एकाच लेअरमध्ये प्रेझेंट आहेत. तर म्युकोसा लेअर जो आहे त्या लेअरमध्ये हा प्रेझेंट आहेत. इन इन्फंट्स stomach also secrete renin. Mucus protects the inner lining of stomach from HCl present in the gastric juice. तर लहान मुलांमध्ये बघा की लहान मुलांचा मेन डाएट, इन्फंट म्हणजे काय जन्मलेली मुलं, की त्यांचा मेन डाएट असतो मदर मिल्क. मदर मिल्कमध्ये लॅक्टोज शुगर आहे आणि त्याचबरोबर केसिन नावाचं प्रोटीन प्रेझेंट आहे. तर त्याचं डायजेशन इझी होण्यासाठी लहान मुलांमध्ये रेनिन नावाचं एन्झाईम सिक्रेट होत राहतं. ते केसिनला ब्रेक करतं. केसिन बेसिकली प्रोटीन आहे आणि मुलांना ते इझिली डायजेस्ट व्हायला हेल्प होते. नॉर्मली कुठलाही बेबी हा मोठा झाल्यानंतर अदर ॲनिमलचं दूध पित नाही, एक्सेप्ट कोण तर एक्सेप्शन फक्त ह्युमन आहे, की ह्युमन अदर ॲनिमलचं मिल्क लाईफमध्ये कधी पण पित राहतात, किंवा ह्युमनच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणारे ॲनिमल तेही त्यांना आपण दूध पाजतो, उदाहरणार्थ कुत्रा, मांजर यांना. तर नॉर्मली आपण अडल्टहुडमध्ये दूध पित नाही किंवा कुठलाही ॲनिमल पित नाही. त्यामुळे काय होतं की हे जे रेनिन एन्झाईम आहे त्याचं सिक्रेशन जसं वय वाढेल तसं हळूहळू कमी होत जातं आणि नंतर ते कम्प्लिटली स्टॉप होऊन जातं. मग लॅटर लाईफमध्ये आपल्याला हे रेनिन एन्झाईम नाही तर आपण अदर मेथडनं फूड मिल्क डायजेस्ट करत राहतो. ठीक आहे. आणि नेक्स्ट काय तर म्युकसचं काम काय तर तो HCl पासून पण आपल्या स्टमकचं प्रोटेक्शन करतो त्या स्ट्रॉंग पीएच पासून. HCl इन गॅस्ट्रिक ज्यूस मेक्स द फूड ॲसिडिक. माउथमध्ये ते कसं होतं ऑलमोस्ट न्यूट्रल, तर इथं HCl मुळे फूड बनतं ॲसिडिक अँड स्टॉप्स द ॲक्शन ऑफ सलायवरी अमायलेज. तर सलायवरी अमायलेजचा वर्क करण्यासाठी पीएच लागतो 6.8 आणि हा पीएच जर डाऊन झाला अराउंड 1.8 तर सलायवरी अमायलेजची ॲक्शन स्टॉप होऊन जाते. ओके. देन इट किल्स द जम्स दॅट माइट बी प्रेझेंट इन द फूड. तर फूडमधले जम्स किल करण्याचं काम पण HCl करतं. त्याचबरोबर पेप्सिनोजेन्स गेट्स कन्व्हर्टेड इंटू ॲक्टिव्ह एन्झाईम पेप्सिन in acidic medium provided by HCl. In presence of pepsin, proteins in the food get converted into simpler form like peptones and proteoses. तर हे HCl चे कामं दिलेली आहेत की HCl काय करतं, ऍसिडिक एन्व्हायरमेंट क्रिएट करतं, सलायवरी अमायलेजची ऍक्शन स्टॉप करून टाकतं. त्यानंतर इनॅक्टिव्ह पेप्सिनोजेन जे आहे ते जर ऍसिडिक एन्व्हायरमेंटमध्ये आलं तर ते ऍक्टिव्ह एन्झाईम जे आहे पेप्सिन त्याच्यामध्ये कन्वर्ट होतं. तर ऍक्टिव्ह एन्झाईममध्ये कन्वर्ट होण्यासाठी तिथं पीएच किती लागतो त्याला तर 1.8. तर तेवढा पीएच तिथं क्रिएट होऊन जातो.
त्याचबरोबर पेप्सिन काय करतं, तर प्रोटीन जे आहे बॉडीमधलं त्या प्रोटीनला ब्रेकडाऊन करायचं काम करतं. प्रोटीनचं कन्व्हर्जन केलं जातं पेप्टोन्स किंवा प्रोटिओजेस. तर हे अमिनो ऍसिड्सचे थोडेसे लार्ज साईजचे मॉलिक्युल्स आहेत. प्रोटीनला थोडं थोडं ब्रेक केलेलं आहे, पण कम्प्लिटली ब्रेक करून अमिनो ऍसिड्समध्ये कन्व्हर्ट केलेलं नाही. त्याला आपण पेप्टोन्स किंवा प्रोटिओजेस म्हणतो. त्यानंतरची स्टेज असणार आहे डायपेप्टाइड, आणि डायपेप्टाइडचं कन्व्हर्जन होतं अमिनो ऍसिड्समध्ये. ठीक आहे. नेक्स्ट बघा, ऑलवेज रिमेंबर फूड रिमेन्स फॉर अ व्हेरी शॉर्ट टाइम इन माउथ, बट action of salivary is continuous for further 15 to 30 minutes till gastric juice mixes with food in stomach. Why do you think it stops after the food gets mixed with gastric juice? तर बघा, फूड खूप थोड्या वेळासाठी माउथमध्ये राहतं, त्यात सलावा मिक्स झाली की ते आपण गिळून घेतो. तर माउथमध्ये पीएच आहे 6.8, आणि सलावरी आमालेजला काम करण्यासाठी पीएच लागतो तेवढाच. पण फूड ज्यावेळेला स्टमकमध्ये जातं त्यावेळेला तिथं पीएच जो आहे तो ॲसिडिक आहे, आणि ह्या पीएचला सलावरी आमालेज काम करत नाही, पण ते HCl जो ॲसिडिक पीएच क्रिएट करतं ते सिक्रेट व्हायला आणि प्रॉपरली फूड मटेरियलमध्ये मिक्स व्हायला अराउंड 15 to 30 मिनिट्सचा टाइम लागतो. तोपर्यंत सलावरी आमालेज त्याचं काम करत राहतं, आणि एकदा का पीएच चेंज झाला की सलावरी आमालेजचं काम स्टॉप होतं. इव्हन ते सलावरी आमालेजचं पण ब्रेकिंग डाऊन केलं जातं, त्याचं पण डायजेशन केलं जातं, आणि त्यातून अमिनो ऍसिड्स काढून घेतले जातात. नेक्स्ट बघा की रेनिन फाउंड इन गॅस्ट्रिक ज्यूस ऑफ इन्फंट्स ऍक्ट्स ऑन केसिन. तर केसिन प्रोटीन प्रेझेंट इन मिल्क. इट ब्रिंग्स अबाउट कर्लिंग ऑफ मिल्क प्रोटीन्स विथ द हेल्प ऑफ कॅल्शियम. The coagulated milk protein is further digested with the help of pepsin. Renin is absent in adult. At the end of gastric digestion, food is converted to a semi-fluid acidic mass. Semi-fluid acidic mass of partially digested food is called chyme. The chyme from stomach is pushed in the small intestine through pyloric sphincter for further डायजेशन. तर थोड्या वेळापूर्वी सांगितलं की रेनिनचं काम काय, तर रेनिन मिल्कमधलं केसिन प्रोटीनला डायजेस्ट करायचं काम करतं, त्याचं कर्डलिंग होऊन मिल्क फॉर्म होतं. तर ओल्ड टाईमला सुरुवातीला जे कर्डलिंग ऑफ मिल्क आहे हे कसं केलं गेलेलं, तर साधारण समजा तुम्ही जर दुधामध्ये लिंबू पिळलं तर तुम्हाला माहित असेल की दूध फाटतं म्हणजे काय होतं, तर पीएच चेंज झाल्यामुळं दुधामध्ये जे प्रोटीन आहे केसिन की ते सेपरेट होतं, आणि ते हेवी असल्यामुळे दुधाच्या खाली जाऊन सेटल होतं की त्याला आपण पुढे जाऊन पनीर म्हणतो, किंवा त्यापासून पनीर बनवलं जातं. मग हे जे पनीर आहे ते काय, तर मिल्कमध्ये प्रेझेंट असणारं केसिन नावाचं प्रोटीन. तर हे केसिनच डायजेस्ट करण्यासाठी हे रेनिन एन्झाईम जे आहे ते वापरलं जातं. तर सुरुवातीला माणसाला याचा शोध पण कसा लागला, तर जे पनीर वगैरे बनवण्याची मेथड असेल त्याचा, तर ओल्ड टाईमला ज्यावेळेला माणूस प्राण्यांना मारत असेल, छोट्या बेबीला पण त्यानं कधी ना कधी मारला असेल, मारल्यानंतर मेनली स्टमकचा रिजन तो पाऊच म्हणून यूज करत होता, पिशवी म्हणून. त्या पिशवीमध्ये समजा त्याला क्लीन केलं असेल आणि त्याच्यात मिल्क साठवलं असेल, तर त्याला फाइंड आउट झालं असेल की त्याचं मिल्कचं जे टेक्स्चर आहे ते चेंज झालेलं आहे, मिल्कचं काय झालेलं आहे, कर्ड. तर सुरुवातीला माणसानं मिल्कपासून कर्ड बनवायला हीच मेथड वापरलेली होती. ठीक आहे. आणि हे जे रेनिन एन्झाईम्स आहे हे ॲनिमल बॉडीमधून काढून घेतलं जातं. मेनली कुठून, तर जे जर्सी गाय आहेत त्यांना जर बैल जन्माला आला, बेसिकली नर जन्माला आला, तर त्याचा काही यूज उरलेला नाहीये. तर जे जर्सी गाय पाळणारे लोक आहेत ते नंतर ह्या नराला मारायलाच देतात. तर हे नर जेव्हा मारला जातो तर लार्ज स्केलवरती जिथं स्लॉटर हाऊसमध्ये ह्यांना कापलं जातं, त्या ठिकाणी ह्याच्या स्टमकमधून रेनिन एन्झाईम काढलं जातं आणि ते मिल्क इंडस्ट्रीला सप्लाय केलं जातं. तर ह्याचा यूज करून ते पुढं पनीर किंवा अदर प्रोडक्ट आहेत ते बनवत होते. तर हे ओल्ड टाईमपासून हे प्रोसेस वापरली जात होती. आता अलीकडे ही प्रोसेस थोडी वेगळ्या मेथडनं केली जाते की बॅक्टेरिया थ्रू रेनिन एन्झाईम तयार केलं जातं आणि त्याचा यूज इंडस्ट्रीवाले करतात. तर एकदा का फूड मटेरियल स्टमकमध्ये डायजेशन झालं, त्याचं चर्निंग ॲक्शन कंप्लीट झालं की हे स्टमकमधलं फूड मटेरियल हे पुढं पास केलं जातं. हे पुढं कुठून पास केलं जातं, तर पायलोरिक स्पिंक्टर ओपन करून हे फूड मटेरियल स्मॉल इंटेस्टाईनचा जो फर्स्ट रिजन आहे डिओडिनम त्याच्यामध्ये हळूहळू पास केलं जातं. तर इथं हे फूड मटेरियल ॲसिडिक होतं. ठीक आहे. नेक्स्ट बघा की इंटरनेट माय फ्रेंड काही क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला शोधायला सांगितलेले आहेत की व्हॉट इज लॅक्टोज इंटॉलरन्स अँड हाऊ आर बाईल पिगमेंट्स फॉर्म. बाईल पिगमेंट कसे फॉर्म होतात हे खाली आपल्याला आन्सर बघायचं आहे. लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणजे काय, की काही लोकांना लॅक्टोज शुगर आहे ती
डायजेस्ट होत नाही किंवा त्यांना त्याची ॲलर्जी असते. म्हणजे काय तर काही लोकांना पिलेलं दूध पचतच नाही. असू शकतात तुमच्यापैकी काही लोक की ज्यांना दूध पचत नाही. ओके, तर त्यांनी दूध पिलं तर त्यांना अदर काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात, जसं की लूज मोशन वगैरे किंवा पोटात दुखणं, स्मॉलात म्हणजे इंटेस्टाईनच्या रिजनमध्ये पेन फील होतं किंवा पोटात दुखण्यासारखे प्रॉब्लेम होत राहतात. जर काय होतं तर अडल्ट फूडमध्ये लॅक्टोज शुगर जर डायजेस्ट करायचं असेल तर आपल्याला लॅक्टेज एन्झाईमची गरज आहे. आपल्या बॉडीमध्ये ते एन्झाईम्स तसं बनत नाही. आपण काय करतो, यासाठी बॅक्टेरियाची हेल्प घेतो. तर जे दुधाचं दही बनवणारे बॅक्टेरिया आहेत त्यांनाही आपण लॅक्टोबॅसिलस म्हणतो. तर हे काय करतात की दुधामध्ये असणारी लॅक्टोज शुगरवरती लॅक्टेज एन्झाईम रिलीज करतात आणि त्याचं ब्रेकिंग डाऊन करून त्याच्यापासून ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज बनवतात. आणि ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज आपली बॉडी यूज करते. गॅलॅक्टोजला पुन्हा आपण ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करतो आणि ग्लुकोजपासून एनर्जी काढून घेतली जाते. पण ज्यांच्यामध्ये लॅक्टेज एन्झाईम्स नाही आहेत आणि लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया प्रेझेंट नसतील तर अशा लोकांना दूध डायजेस्ट करणं खूप डिफिकल्ट जातं. हे दूध विदाऊट डायजेस्शन कुठे जातं तर लार्ज इंटेस्टाईनपर्यंत जातं. आणि लार्ज इंटेस्टाईनमध्ये आपल्यात बरेच बॅक्टेरिया आहेत. ते बॅक्टेरिया पुन्हा ह्याला ब्रेकडाऊन करतात आणि ब्रेकडाऊन केल्यानंतर व्हेरियस गॅस तयार केले जातात. आणि हे गॅस जास्त तयार झाले तर त्याचं पोटात दुखण्यासारखी ॲक्शन होत राहते. इन केस जर खूपच जास्त गॅस तयार झाला, त्या व्यक्तीनं जर जास्त दूध पिलेलं असेल तर ह्याच्यामुळे इतका त्रास होऊ शकतो की काही रेअर केसमध्ये डेथ होऊ शकते. तर नॉर्मली होत नाही डेथ, पण ते गॅस तयार झाल्यामुळं खूप त्रास होत राहतो. तर अशा लोकांना एकतर ते बॅक्टेरियल पॉप्युलेशन पुन्हा डेव्हलप करणं गरजेचं आहे, अदरवाईज दूध नाही पिलं तरी चालतं. अशा लोकांना आपण म्हणतो लॅक्टोज इंटॉलरन्स पीपल्स, की ज्यांना लॅक्टोज शुगर ज्याच्यात प्रेझेंट आहे ते काही डायजेस्ट होत नाही. तर स्टमकमधलं डायजेशन आपलं झालेलं आहे. नेक्स्ट बघा की डायजेशन इन द स्मॉल इंटेस्टाईन. त्याचा जो सेकंड क्वेश्चन होता की बाईल पिगमेंट कसे फॉर्म होतात, तर ह्याचं आन्सर तुम्हाला ह्याच्यात मिळून जाईल बघा. की इन द स्मॉल इंटेस्टाईन इंटेस्टिनल ज्यूस, बाईल ज्यूस and pancreatic juice are mixed with food. Peristaltic movements of muscularis layer help in proper mixing of digestive juices with chyme. Bile juice and pancreatic juice are poured in the duodenum through the hepatopancreatic duct. तर कायम काय होतं तर स्टमकमध्ये जे डायजेस्ट झालेलं फूड आहे ते जर पुढं पास केलं तर त्याला आपण म्हणतो कायम. आणि ज्यावेळेला फूड मटेरियल स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जायला सुरुवात करतं, गेल्यानंतर डिओडिनमच्या रिजनमध्ये हिपॅटिक पॅनक्रियाटिक डक्टमधून पॅनक्रियाटिक ज्यूसेस म्हणजे बाईल ज्यूस आणि हेपॅटो पॅनक्रियाटिक ज्यूस म्हणजे काय तर लिव्हरमधले ज्यूस बाईल ज्यूस आणि पॅनक्रियाजमधले ज्यूस आहेत ते फूड मटेरियलमध्ये ॲड केले जातात. त्याचबरोबर इंटेस्टिनल ज्युसेस जे आहेत ते पण सिक्रेट व्हायला सुरुवात होते आणि ते पण फूडचं डायजेशन आहे ते कॅरी आउट करायचं काम करतात. तर यातलं फर्स्ट आहे की बाईल ज्यूस. तर बाईल ज्यूस इज डार्क ग्रीन कलर्ड फ्लुइड दॅट कंटेन्स बाईल पिगमेंट. कोणकोणते बाईल पिगमेंट आहेत? बिलीरुबिन अँड बिलीवर्डिन. बाईल सॉल्ट, सोडियम ग्लायकोकोलेट अँड सोडियम टॉरोक्लोरेट, कोलेस्ट्रॉल अँड फॉस्फोलिपिड्स. Bile does not contain any digestive enzyme. Bile salt neutralizes the acidity of chyme and make it alkaline. It brings about emulsification of fats. It also activates lipid digesting enzymes or lipases. Bile pigment impart color to fecal matter. तर बाईल ज्यूसचे जे फंक्शन्स आहेत ते इथं मेन्शन केलेले आहेत. तर बाईल ज्यूस म्हणजे काय तर लिव्हरच्या खाली जी ग्रीन कलरची पाऊच आहे ज्याला आपण पित्त म्हणतो तो पाऊच. तर त्याच्यामध्ये आहेत बाईल पिगमेंट. पिगमेंट म्हणजे काय? कलर कोणते तर एक बिलिरुबिन आणि बिलिवर्डिन. तर हे जे फिकल मटेरियल आहे आपलं त्याला येलो कलर डेव्हलप करण्याचं काम करतात. दुसरा पार्ट इम्पॉर्टंट आहे की बाईल सॉल्ट. कोणते सॉल्ट आहे तर सोडियम ग्लायकोकोलेट आणि सोडियम टॉरोक्लोरेट. ह्या सॉल्टचं काम काय आहे तर जे काही फूड मटेरियल आलेलं आहे स्टमकमधून त्याला न्यूट्रलाइज करायचं, कारण ते ॲसिडिक आहे. न्यूट्रलाइज करून पुन्हा त्याला कन्वर्ट केलं जातं अल्कलाईनमध्ये, कारण की बेसिक इन नेचर आहेत. आणि एकदा का अल्कलाईन एन्व्हायरमेंट तयार झालं की मग तिथं जे फॅट आहे त्या फॅटचं इमल्सिफिकेशन चालू होतं. फॅट काय असतात तर ट्रायग्लिसराइड्स ऑफ फॅटी ॲसिड्स. तर त्यांचं इमल्सिफिकेशन इथं व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर इथं जे लिपिड डायजेस्टिंग एन्झाईम्स आहेत त्यांना ॲक्टिवेट केलं जातं. जे काही लायपेजेस एन्झाईम आहेत त्यांना बेसिक एन्व्हायरमेंट लागतं, तर त्या बेसिक एन्व्हायरमेंटमध्येच ते ॲक्टिव्ह होतात. तर इथं सबस्टन्सला बेसिक बनवायचं काम कोण करते तर बाईल ज्यूस आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे पॅनक्रियाटिक ज्यूस. ओके.
The pancreatic juice secreted by pancreas contains pancreatic amylases, lipases, and inactive enzyme trypsinogen and chymotrypsinogen. Pancreatic juice also contains nucleases, the enzyme that digest nucleic acids. The intestinal mucosa secretes digestive enzymes. The goblet cells of mucosa produce mucus. Mucus plus intestinal enzymes together constitute intestinal juices or succus entericus. The intestinal juice contains various enzymes like dipeptidases, lipases, disaccharidases, etc. तर पॅनक्रियाजमधून कोणकोणते एन्झाईम सिक्रेट होतात? तर पॅनक्रियाजमध्ये ज्या असिनार सेल्स आहेत त्याच्यातून व्हेरियस एन्झाईम सिक्रेट होतात, कारण की कार्बोहायड्रेटचं कंप्लीट डायजेशन आतापर्यंत झालेलं नव्हतं, तर त्यातला उरलेले कार्बोहायड्रेट डायजेस्ट करण्यासाठी अमायलेज एन्झाईम्स. आतापर्यंत डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये लिपिडवरती कोणतीच ऍक्शन झालेली नव्हती, तर स्मॉल इंटेस्टाईनमध्येच लिपिडचं डायजेशन होतं, तर त्यांना डायजेस्ट करण्यासाठी लागणारे एन्झाईम लायपेजेस. त्याचबरोबर उरलेले प्रोटीन जे आहेत तेही डायजेस्ट झाले पाहिजेत. स्टमकमध्ये पेप्सिननं थोडंफार प्रोटीन डायजेशन केलेलं आहे, तर उरलेल्या प्रोटीनला डायजेस्ट करण्यासाठी इनॅक्टिव्ह फॉर्ममधलं ट्रिप्सिनोजेन आणि किमोट्रिप्सिनोजेन जे आहे ते पॅनक्रियाजमधून सिक्रेट होतं, आणि ज्यावेळेला ते बेसिक पीएच मध्ये जातील तर ते पुन्हा ऍक्टिव्ह बनून जातात, तर ह्यांना पण आपण काय म्हणतो? प्रोएन्झाईम्स. तर त्याचबरोबर पॅनक्रियाटिक ज्यूसमध्ये न्यूक्लिएजेस एन्झाईम आहे, कारण की आपण जे काही फूड मटेरियल खातो त्यात त्या लिव्हिंग सेल असतील त्यांना आपण मारतो बेसिकली कुकिंग प्रोसेस थ्रू, किंवा डायरेक्ट रॉ फूड मटेरियल खाल्लं की त्यात लिव्हिंग सेल असतात, आणि प्रत्येक लिव्हिंग सेलमध्ये न्यूक्लियस प्रेझेंट असतात. न्यूक्लियस त्याचबरोबर त्या न्यूक्लियसमध्ये DNA प्रेझेंट असतात, आणि ओव्हरऑल सेलमध्ये RNA पण प्रेझेंट असतात. त्यांना आपण न्यूक्लिक ऍसिड्स म्हणतो, DNA अँड RNA, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड आणि रायबोन्यूक्लिक ऍसिड. तर यांना सुद्धा डायजेस्ट करायची गरज असते, त्यांना सुद्धा ब्रेकडाऊन करायची गरज असते, तर त्यांना ब्रेक करणारे एन्झाईम्सना काय म्हणतो आपण? न्यूक्लिएजेस. तर हे न्यूक्लियस एन्झाईम सुद्धा पॅनक्रियास सिक्रेट करतं. देन आहे इंटेस्टाईन मधून काय सिक्रेट होतं? तर इंटेस्टायनल मध्ये ज्या म्युकोसा सेल आहेत त्या म्युकस सिक्रेट करतात. हे म्युकस कुठून येतं? तर ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की ते गॉबलेट सेल मधून म्युकस सिक्रेट केला जातो. त्याचबरोबर काही एन्झाईम सुद्धा सिक्रेट केले जातात, म्युकस प्लस एन्झाईम्स. ह्यांना काय म्हणलं जातं? इंटेस्टायनल ज्युसेस किंवा सकस एंटरिकस हा एक सायंटिफिक वर्ड त्यासाठी वापरला जातो. तर इंटेस्टाईन पर्यंत जाईपर्यंत फूड मटेरियल हे मेनली 2 मॉलिक्युलच्या ग्रुपपर्यंत आलेलं असतं. म्हणजे प्रोटीन जे आहे ते डायपेप्टाइड्समध्ये कन्व्हर्ट झालेलं असतं, लिपिड असतं ते थोडंसं ब्रेकिंग डाऊन अगोदर झालेलं असतं, जे काही कार्बोहायड्रेट्स आहेत ते डायसॅकराइड स्टेजपर्यंत आलेले असतात. तर उरलेलं फर्दर ब्रेकिंग डाऊन स्मॉल इंटेस्टाईन करून टाकतं. ओके, जर डायसॅकराइड्स असेल तर त्यांना मोनोसॅकराइडमध्ये कन्व्हर्ट करून टाकतं. लायपेजेसला कम्प्लिटली ब्रेक करून ग्लिसरॉल प्लस फॅटी ॲसिड बनवले जातात. डायपेप्टाइड्सला ब्रेक करून पेप्टाइड्स बनवले जातात. तर लास्ट जे डायजेशन आहे ते कुठं होतं? तर मेनली स्मॉल इंटेस्टाईनमध्ये. पुढे बघा, बोथ पॅनक्रियाटिक अँड इंटेस्टिनल लायपेजेस इनिशियली कन्वर्ट फॅट इंटू फॅटी ॲसिड आणि डायग्लिसराइड्स. तर ट्रायग्लिसराइडला डायग्लिसराइड्समध्ये कन्वर्ट होतं, एक फॅटी ॲसिड काढून टाकला जातो. डायग्लिसराइड्स आर फर्दर कन्वर्टेड इंटू मोनोग्लिसराइड्स. तर मी थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की जे ट्रायग्लिसराइड्स आहेत ते काय आहेत. फॅट म्हणजे काय? जे ऑइली सबस्टन्स आपण खातो त्या काय आहेत किंवा कशा बनलेल्या असतात. तर ह्याचं नॉर्मल स्ट्रक्चर जर तुम्ही पाहिलं तर तिथं 3 कार्बन आहेत. समजा हे 3 कार्बन एकमेकांना अटॅच आहेत, ठीक आहे, बॉन्डिंग. तर वरच्या कार्बनला CH2 अटॅच आहे, मध्ये कार्बनला एक H आणि इकडे CH2, आणि याला पुढं एस्टर बॉन्ड असतो, OC डबल बॉन्ड O, आणि राईट साईडला एक लॉंग हायड्रोकार्बन चेन असते की ज्याला आपण फॅटी ॲसिड म्हणतो, OC डबल बॉन्ड O. पुन्हा इथे एक लॉंग चेन असेल, ते सेम किंवा डिफरंट असेल. पुन्हा OC डबल बॉन्ड O हे खाली दाखवतो मी, पुन्हा ही एक लॉंग चेन. तर इथं काय आहे की इथं ह्याला ब्रेक डाऊन करायची गरज आहे. तर ब्रेकिंग डाऊन कसं होतं? तर H2Oचा जो मोलिक्युल आहे तो जातो इथला हा बॉन्ड ब्रेक करतो. बॉन्ड ब्रेक करून लेफ्ट साईडला जे O आहे त्याच्यासोबत H अटॅच होतो, आणि त्याला म्हणतो आपण ग्लिसरॉल. आणि राईट साईडला पुन्हा उरलेला OH ग्रुप जो आहे तो अटॅच होतो. मग इथं OHC डबल बॉन्ड O तयार होतं, तर ह्याला म्हणायचं फॅटी ॲसिड्स. तर तिन्ही बॉन्ड एकाच वेळेला ब्रेक होत नाहीत. एक बॉन्ड ब्रेक झाला की एक फॅटी ॲसिड, उरलेल्याला डायग्लिसराइड्स म्हटलं जातं. दुसरा बॉन्ड ब्रेक झाला की पुन्हा तिथं फॅटी ॲसिड्स प्लस मोनोग्लिसराइड्स,
आणि नंतर उरलेला तिसरा बॉन्ड पण ब्रेक केला जातो. तर इंटेस्टिनल ज्युसेस आणि पॅनक्रियाटिक ज्युसेस हे इनिशियली कशात कन्वर्ट करतात, त्याला मोनोग्लिसराइड्स मध्ये आणि fatty acids आणि डायग्लिसराइड्स मध्ये. Diglycerides are further converted into the monoglycerides by removal of fatty acids from the glycerol, and the mucus and bicarbonates present in pancreatic juice protect the intestinal mucosa and provide alkaline medium for enzymatic action. Submucosal Brunner's glands help in the action of goblet cells. Most of the digestion gets over in the small intestine. Let us study the action of pancreatic and intestinal secretion in a sequential manner. तर इथं म्युकस किंवा बायकार्बोनेट जे आहेत हे काय करतात की जे पॅनक्रियाटिक ज्यूस आहे त्याच्यापासून इंटेस्टिनल म्युकोसाचं प्रोटेक्शन करतात. स्टमकमध्ये ॲसिडिक एन्व्हायरमेंट होतं, तिथं म्युकसच प्रोटेक्ट करत होता स्टमकच्या सेलला. तसं स्मॉल इंटेस्टाईनच्या रिजनमध्ये पीएच बेसिक आहे, तर स्मॉल इंटेस्टाईनच्या सेलला पण प्रोटेक्ट करायची गरज आहे, तर मेनली म्युकस सेल्स आणि बायकार्बोनेट्स प्रोटेक्ट करायचं काम करतात. तसंच सबम्युकोसल सेल जे आहेत ब्रुनर्स ग्लँड, तिथं ब्रुनर्स ग्लँड्स प्रेझेंट आहेत आणि ह्या गॉबलेट सेलच्या फंक्शनिंगला हेल्प करतात. तर बऱ्यापैकी डायजेशन जे आहे ते मेनली स्मॉल इंटेस्टाईनमध्ये होऊन जातं. उरलेलं जे डायजेशन न झालेलं फूड मटेरियल आहे ते पुढं फिकल मटेरियल म्हणून पुढं पास होऊन जातं. नाव बघा, थिंक अबाउट इट. हाऊ कॅन आय कीप माय पॅनक्रियाज हेल्दी? कॅन अ पर्सन लिव्ह विदाउट अ पॅनक्रियाज? तर विदाउट पॅनक्रियाज जे लिव्हिंग आहे ते खूप डिफिकल्ट आहे. का तर म्हणजे राहू शकतो माणूस, पण लॉंग टर्मसाठी सर्व्हाइव्ह करणं खूप डिफिकल्ट टास्क आहे. कारण की पॅनक्रियाटमधून ती हेट्रोक्राईन ग्लँड आहे, त्यातून 3 हॉर्मोन्स सिक्रेट होतात, इन्सुलिन, ग्लुकॅगॉन आणि सोमॅटोस्टॅटिन. तर हे जर सिक्रेट नाही झालं तर ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहणार नाही, लगेच पर्सनला डायबिटीस होऊन जाईल. देन आहे एंडोक्राईन ब्लड पार्ट, की ज्याच्यातून व्हेरियस एन्झाईम सिक्रेट होतात आणि ते एन्झाईम्स फूड डायजेस्ट करायला हेल्प करतात. तर फूड डायजेशन पण प्रॉपरली होणार नाही. न्यूक्लियस एन्झाईम आहेत ते मेनली ह्याच रिजनमधून सिक्रेट होतात. फॅटला डायजेस्ट करणारे एन्झाईम्स ह्याच रिजनमधून सिक्रेट होतात. तर ते डायजेशन प्रॉपरली होणार नाही. तर आपल्याला मग एक्सटर्नली गोळ्या खाण्याची वेळ येऊ शकते की जे फूड डायजेस्ट करायला आपल्याला हेल्प करू शकतील. तर विदाउट पॅनक्रियास सर्वायवल खूप डिफिकल्ट आहे. साधी एक सेल जी आहे ती जर का इन्सुलिन प्रोड्यूस करणं बंद करत असेल तरी माणसाला डायबिटीस होतो आणि डायबिटीसमुळे पण खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात माणसांना. तर ओव्हरऑल पॅनक्रियाज गेलं तर सर्वायवल खूपच डिफिकल्ट आहे. नेक्स्ट बघा, डू यू नो मध्ये इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिलेली आहे की व्हाय डू वी फील हंग्री? आपल्याला भूक का लागते? तर रिझन आहे ग्रेलिन इज अ हॉर्मोन दॅट इज प्रोड्यूस्ड मेनली बाय द स्टमक अँड स्मॉल इंटेस्टाईन, पॅनक्रियाज अँड ब्रेन. It is known as the hunger hormone because it stimulates appetite, increases food intake and promotes fat storage. तर आपल्याला भूक का लागते? तर तुम्हाला सर्टन टाइम झाल्यानंतर वाटतं आता भूक लागली, आता काहीतरी खाल्लं पाहिजे. तर हे रिझन आहे ग्रेलिन नावाचं हार्मोन. हे कुठून सिक्रेट होतं? तर स्टमकमधून पण सिक्रेट होतं, स्मॉल इंटेस्टाईनमधून सिक्रेट होतं, पॅनक्रियाज आणि ब्रेनमधून पण सिक्रेट होतं. तर हे भूक लागवणारं हार्मोन आहे, त्यामुळे ह्याला हंगर हार्मोन असंही म्हणलं जातं. तर ह्याचं काम काय? स्टिम्युलेट अपॅटाईट. अपॅटाईट म्हणजे भूक लागली जाते. नंतर इन्क्रीजेस फूड इनटेक, तर जेवताना आपल्याला जास्तीत जास्त फूड खायला भाग पाडतं. आणि फॅट जर बॉडीमध्ये असेल तर ती एक्सेसिव्ह फॅट आहे ती स्टोअर करायला हेल्प करतं किंवा प्रमोट करतं. म्हणजे काय, ते एक्सेसिव्ह फॅट्स आहेत ते बॉडीमध्ये स्टोअर करून घेण्याचं काम कोणाचं? तर ग्रेलिन हार्मोन ते काम बघतं. नेक्स्ट बघा की ऍक्शन ऑफ पॅनक्रियाटिक ज्युसेस. आता ऍक्च्युअलमध्ये केमिकल रिॲक्शन काय होतं आणि कसं ऍक्शन होते ते बघायचं आहे आपल्याला. तर पॅनक्रियाटिक अमायलेज, अमायलेज म्हणलं की कार्बोहायड्रेट्सवरती ऍक्ट होतं. तर ऍक्ट ऑन अ ग्लायकोजन, ग्लायकोजन काय तर हे कार्बोहायड्रेट्स अँड स्टार्च अँड कन्वर्ट दोज टू अ डायसॅकराइड. तर ग्लायकोजन आणि स्टार्च हे पॉलिसॅकराइड्स आहेत. तर अमायलेज त्यांच्यावरती ऍक्ट होऊन त्यांना डायसॅकराइडमध्ये कन्वर्ट करतं. थोड्याफार प्रमाणात स्टार्च डायसॅकराइडमध्ये कन्व्हर्जन कुठं होत झालेलं होतं? आपल्या माउथ रिजनमध्ये, सलावरी अमायलेजमुळे. ठीक आहे. लायपेजेस हायड्रोलायझेस द फॅट मोलिक्युल इनटू फॅटी ऍसिड अँड मोनोग्लिसराइड्स. तर लायपेजचं काम आहे फॅटला ब्रेकडाऊन करणं. फॅट कशापासून बनलेले असतात? फॅटी ऍसिड्स प्लस ग्लिसराइड्स. देन इनॅक्टिव्ह ट्रिप्सिनोजन present in pancreatic juice is converted to active form called trypsin. तर
इनएक्टिव्ह ट्रिप्सिनोजनला त्याला ट्रिप्सिनमध्ये कन्वर्ट होतं बेसिक एन्व्हायरमेंटमध्ये. ह्याचं काम काय तर दिस कन्व्हर्जन इज ब्रॉट अबाउट बाय एंटेरोकायनेज प्रेझेंट इन द इंटेस्टाइनल ज्युसेस. ओके, इनएक्टिव्ह ट्रिप्सिनोजनला ट्रिप्सिनमध्ये कन्वर्ट केलंय एंटेरोकायनेज एन्झाईम, जे कुठं प्रेझेंट आहे इंटेस्टाइनमध्ये. ट्रिप्सिन कन्वर्ट्स प्रोटीन as well as proteoses and पेप्टोन्स टू अ पॉलीपेप्टाइड. तर प्रोटीन लार्ज साईजचे मॉलिक्यूल आहेत, त्याचं काही ब्रेकडाऊन स्टमकमध्ये झालेलं होतं, तिथं प्रोटीओजेस आणि पेप्टोन्स तयार झालेले होते. तर प्रोटीन ॲज वेल एज प्रोटीओजेस आणि पेप्टोन्स ह्यांना ब्रेक करून पॉलीपेप्टाइडच्या स्टेजपर्यंत कन्वर्ट करण्याचं काम कोणाचे? ट्रिप्सिनचे. तर हे काय करतात, काही अमिनो ॲसिडचे बॉन्ड ब्रेक करतात आणि स्मॉल स्मॉल पॉलीपेप्टाइड चेन्स तयार केल्या जातात. देन इट ऑल्सो कन्वर्ट्स किमोट्रिप्सिनोजेन टू ॲक्टिव्ह किमोट्रिप्सिन. तर किमोट्रिप्सिनोजेन इनएक्टिव्ह होतं, ते पण काय होऊन जातं इथं ऍक्टिव्ह होऊन जातं. आणि ऍक्टिव्ह झाल्यावरती ह्याचं काम काय तर किमोट्रिप्सिनोजेन कन्वर्ट्स जे काय पॉलीपेप्टाइड तयार झालेले होत्या ट्रिप्सिनच्या ऍक्शनमुळे त्यांना ते कन्वर्ट करतं डायपेप्टाइडच्या स्टेजपर्यंत. तिथे डायच्या रिजनपर्यंत मॉलिक्यूल आलेले आहेत. ठीक आहे. डू इट युअर सेल्फ. You have studied the representation of enzymatic action in the form of reaction. Write the reactions of pancreatic enzymes. त्या रिएक्शन खाली दिलेलेच आहेत. ठीक आहे, त्याचे चार्ट दिलेत ना, त्या रिएक्शन्स तुम्ही समजून घेऊ शकता. हा त्याचा एक चार्ट आहे. नाव नेक्स्ट बघा की न्यूक्लिएजेस प्रेझेंट इन पॅनक्रियाटिक ज्यूस हेल्प इन डायजेशन ऑफ न्यूक्लिक ऍसिड टू पेंटोज शुगर अँड नायट्रोजिनस बेस. तर चार्ट वाईज इथं बघा की न्यूक्लिक ऍसिड जे आहेत RNA DNA हे कशापासून बनलेले आहेत आपले, तर ते बनलेले आहेत मेनली न्यूक्लिओटाइड्स पासून. हे न्यूक्लिओटाइड्स कशापासून बनलेले असतात तर न्यूक्लिओसाइड प्लस फॉस्फेट ग्रुप. तर न्यूक्लिओसाइड कशापासून बनलेले असतात तर शुगर प्लस बेस. म्हणजे एक्सटेन्सिव्हली जर बघितलं तर फॉस्फेट ग्रुप, पेंटोज शुगर आणि नायट्रोजिनस बेस ह्यांच्यापासून न्यूक्लिक ऍसिड बनलेले असतात. तर नायट्रोजिनस बेसमध्ये टोटल 5 बेस आहेत. DNA मध्ये त्यातले 4 असतात, RNA मध्ये त्याच्यात 4 असतात, ॲडेनिन, ग्वानिन, थायमिन, सायटोसिन अँड युरियासिल. तर इथं 1 बाय 1 रिॲक्शन बघा की न्यूक्लिक ऍसिड जे आहे त्याच्यावरती एन्झाईम ऍक्ट होतो न्यूक्लिएजेस, त्यांना बनतात न्यूक्लिओटाइड्स. तर हे फॉस्फोडायस्टर बॉन्ड असतात ते ब्रेक होतात आणि न्यूक्लिओटाइड्स बनून जातात. न्यूक्लिओटाइड्स त्याच्यावरती ऍक्ट होते एन्झाईम न्यूक्लिओटायडेजेस. तर ह्याचं कन्व्हर्जन होतं न्यूक्लिओसाइड्स आणि फॉस्फेट ग्रुपमध्ये. तर इथं फॉस्फेट ग्रुप फ्री केले जातात. देन आहे न्यूक्लिओसाइड्स. तर ह्या न्यूक्लिओसाइड्स वरती एन्झाईम ऍक्ट होतो न्यूक्लिओसाइडेजेस. ह्याच्यापासून बनतात शुगर प्लस बेस. तर सर्व कंपोनंट सेपरेट होतात. सेपरेट झालेले कंपोनंट ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब केले जातात आणि जिथे रिक्वायर्ड असेल तिथं यूज केले जातात. नाव ऍक्शन ऑफ इंटेस्टिनल ज्युसेस. तर ही लास्ट ऍक्शन होऊन जाते आपल्या बॉडीमध्ये. ठीक आहे. तर ऑब्झर्व द फॉलोइंग रिॲक्शन्स अँड एक्सप्लेन इन वर्ड्स. तर इंटेस्टाईनमध्ये काय होते तर डायसॅकराइड माल्टोज आहे, सुक्रोज पण डायसॅकराइड आहे आणि लॅक्टोज पण डायसॅकराइड आहे. माल्टोजला डायजेस्ट करण्यासाठी एन्झाईम लागतं माल्टेज, सुक्रोजला डायजेस्ट करण्यासाठी सुक्रेज आणि लॅक्टोजला डायजेस्ट करण्यासाठी लागतं लॅक्टेज. माल्टोज एक्सटेन्सिव्हली ग्लुकोज पासून बनलेले आहेत, त्यामुळे माल्टेज एन्झाईम त्याचं कन्व्हर्जन डायरेक्ट ग्लुकोजमध्ये करतं. सुक्रोज ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज पासून बनलेलं आहे. तर सुक्रेज एन्झाईम सुक्रोजला कन्वर्ट करतं ग्लुकोज प्लस फ्रुक्टोजमध्ये. सुक्रोज म्हणजे काय तर जी घरामध्ये आपण साखर खातो ती साखर, जिला आपण केन शुगर पण म्हणतो. तर ही जी शुगर आहे ती ज्या वेळेला आपण खातो ती डायरेक्ट स्मॉल इंटेस्टाईनमध्येच तिचं ब्रेकिंग डाऊन होतं, तोपर्यंत त्याच्यावरती कोणती ॲक्शन होत नाही. आणि जे लॅक्टोज हे दूध जर आपण पिलो तर त्याचं पण ब्रेकिंग डाऊन कुठं होते स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, जर का लॅक्टेज एन्झाईम प्रेझेंट असेल तर त्याचं कन्व्हर्जन केलं जातं ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोजमध्ये. इथं पुन्हा फ्रुक्टोज प्लस गॅलॅक्टोज हे जे आहेत ते एनर्जी प्रोडक्शनच्या पाथवेमध्ये एंटर करतात, मेनली ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतात किंवा फ्रुक्टोज जो आहे तो फ्रुक्टोज 6 फॉस्फेट मधून ग्लायकोलायसिसच्या स्पेसमध्ये डायजेशनमध्ये एंटर करून जातो. तर हे होतं कार्बोहायड्रेटचं डायजेशन. देन आहे डायपेप्टाइड्स, म्हणजे प्रोटीनला ब्रेक करून बनलेले आहेत डायपेप्टाइड्स. डायपेप्टाइडवरती जे एन्झाईम ऍक्ट होतं त्याला म्हणतात डायपेप्टिडेज. आणि हे एन्झाईम काय करतं तर जे काय डायपेप्टाइड्स आहेत त्यांना सगळ्यांना अमिनो ॲसिड्समध्ये कन्वर्ट करून टाकतं. नेक्स्ट आहे इमल्सिफाईड फॅट्स. तर ह्यांच्यावरती एन्झाईम ऍक्ट होतं लायपेजेस आणि फायनली हे कन्वर्ट केलं जातं फॅटी ॲसिड्स प्लस मोनोग्लिसराइड्समध्ये. तर हे सगळं कन्व्हर्जन आहे जे ब्रेकडाऊन आहे ते स्मॉल इंटेस्टाईनमध्ये कंप्लीट होऊन जातं जेवढं पॉसिबल आहे तेवढं.
Now conversion of protein into amino acids, fats, then okay, conversion of protein into amino acids, fat to fatty acids, and monoglycerides, nucleic acids to sugar and nitrogenous base, and carbohydrates to monosaccharides mark the end of digestion of food. तर आपल्या डायजेस्ट फूडमध्ये हेच मेन कंपोनंट असतात. ह्यांचं ब्रेकिंग डाऊन कंप्लीट झालं की पुढचं डायजेशन होऊन जातं. फूड इज नाव कॉल्ड काईल. स्टमकमधून ज्यावेळेला फूड स्मॉल इंटेस्टाईनमध्ये होत होतं त्याला म्हणायचं काईन. आणि आता जे फूड तयार झालेलं आहे ब्रेकिंग डाऊन करून त्याला म्हटलं जातं काईल. तर काईल इज अन अल्कलाइन स्लरी, तर बेसिक इन नेचर आहे, विच कंटेन्स व्हेरियस न्यूट्रियंट रेडी फॉर ॲब्झॉर्प्शन. The nutrients are absorbed and undigested remains are transported to large intestine. जे काही न्यूट्रिएंट ब्रेकून स्मॉल झालेले ते ॲब्झॉर्ब करून ब्लडमध्ये घेतले जातात किंवा लिम्फॅटिक सिस्टीममध्ये किंवा लॅक्टियल्समध्ये ते जातं. आणि रिमेनिंग पार्ट जो आहे जो की अनडायजेस्टेड फूड आहे ते अल्टिमेटली लार्ज इंटेस्टाईनकडे पास केलं जातं. रिमेंबर, म्युकोसा ऑफ लार्ज इंटेस्टाईन प्रोड्युसेस म्युकस बट नो एन्झाईम्स. तर लिव्हर पण कुठलंही डायजेस्टिव्ह एन्झाईम प्रोड्यूस करत नाही आणि लार्ज इंटेस्टाईन पण एन्झाईम प्रोड्यूस करत नाही. पण लार्ज इंटेस्टाईनमधल्या ज्या सेल्स आहेत त्या मात्र म्युकस प्रोड्यूस करतात. सम कार्बोहायड्रेट्स अँड प्रोटीन्स डू एंटर द लार्ज इंटेस्टाईन. These are digested by the action of bacteria that live in the large intestine. Carbohydrates are fermented by bacterial action and hydrogen, carbon dioxide and methane gas are produced in colon. ज्यावेळेला अनडायजेस्टेड फूड मटेरियल लार्ज इंटेस्टाईन मध्ये जातं त्यावेळेला त्यात जे काही कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन्स ह्याच टाईपचं मटेरियल असणार आहे, फायबर प्रेझेंट असणार आहे. तर हे जे फूड मटेरियल तिथं गेलं की ह्या फूड मटेरियलचं ब्रेकिंग डाऊन बॅक्टेरिया थ्रू केलं जातं. बरेच टाईपचे बॅक्टेरिया आपल्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये प्रेझेंट आहेत. तर हे जे लार्ज मोलिक्युल असेल त्यांचं फर्दर ब्रेकडाऊन होतं. त्याचा खास असा काही आपल्याला बेनिफिट होत नाही. कार्बोहायड्रेट्स फर्मेंटेशन होतं. फर्मेंटेशन का, तर त्या रिजनमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट नाही, तिथं ॲनारोबिक बॅक्टेरिया राहतात. हे ॲनारोबिक बॅक्टेरिया फूड मटेरियलचं ब्रेकिंग डाऊन करतात. त्यात हायड्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि मिथेन गॅस प्रोड्यूस केला जातो. ह्या हायड्रोजनमुळं आणि मिथेन गॅसमुळं जो ह्युमन फार्ट आहे तो फार्ट फायर कॅच करतो. फार्ट म्हणजे आपण त्याला पाजल्यानंतर जे गॅस बाहेर येतात त्याला आपण फार्ट म्हणतो. तर हे गॅस जे आहेत ते फायर कॅच करतात. ह्याचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जातील. एखादा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली शेअर करून ठेवतो की तो तुम्ही व्हिडिओ जरूर बघा. Now, protein digestion in large intestine ends up in the production of substances like indole, scatol, and H2S. These are the reasons for the order of feces. This bacteria synthesizes several vitamins like B vitamins and vitamin K. तर इथे जे बॅक्टेरिया आहेत, काय होतं आपल्या फूडमध्ये, आपण कांदा वगैरे जर खात असेल तर कांदामध्ये सल्फर प्रेझेंट आहे. त्या सल्फरमुळं तर आपल्या कांदा चिरल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी येतं. ते जे सल्फर कंटेनिंग मॉलिक्युल्स आहेत ते व्होलाटाईल असतात. आपल्या डोळ्यात गेले की त्याची काही एन्झायमॅटिक रिॲक्शन होते आणि तिथं सल्फ्युरिक ॲसिड तयार होतं आणि सल्फ्युरिक ॲसिड डोळ्याच्या बाहेर काढण्यासाठी आपल्या डोळ्यातून टीयर येतं, पाणी बाहेर येतं. ठीक आहे. तर हे सल्फर कंटेनिंग कंपाऊंड जे आहेत ते आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात. मेनली आपल्या बॉडीला सल्फर कशासाठी लागतो, तर 2 अमिनो ॲसिड्स आहेत, मिथ्योनिन आणि सिस्टीन. ह्यांच्यामध्ये सल्फर प्रेझेंट आहे आणि हा सल्फर जो आहे तो प्रोटीनच्या क्वाटर्नरी स्ट्रक्चरसाठी गरजेचा आहे, कारण तो डायसल्फाइड बॉन्ड फॉर्म करतो. पण सल्फर कंटेनिंग कंपाऊंडला सर्टन स्मेल असतो. तर लार्ज इंटेस्टाईनमध्ये हे जे सल्फर कंटेनिंग कंपाऊंड आहेत प्रोटीनमध्ये प्रेझेंट असणारे त्याच्यापासून इंडॉल, स्कॅटोल आणि H2S गॅस तयार केला जातो. H2S ला ऑलरेडी रॉटन एग लाईक स्मेल असतो. तर हा स्मेल आपल्या फेसिसला, म्हणजे जे फिकल मटेरियल आहे, टॉयलेटला गेल्यानंतर जो वास येतो तो कशामुळे येतो, तर हे इंडॉल, स्कॅटोल किंवा H2S सबस्टन्समुळे येतो, किंवा फार्टला पण ह्या सबस्टन्समुळेच स्मेल असतो. त्याचबरोबर बॅक्टेरिया लार्ज इंटेस्टाईनमध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन के पण सिंथेसाइज करतात. नाव इट इज इसेन्शियल दॅट digestive enzymes and juices are produced in sequential manner and at a proper time. These secretions are under neurohormonal control. Sight, smell, and even thought of food triggers saliva secretion. 10th cranial nerves
stimulates secretion of gastric juices in stomach. Even the hormone gastrin brings about the same effect. You must have experienced hunger pangs at your regular meal times. Can you now reason out why it happens? Intestinal mucosa produces hormones like secretin, cholecytokinin, and gastric inhibiting peptide. Secretin inhibits secretion of gastric juice, stimulates secretion of bile juice from liver and pancreatic juice and intestinal juice. CCK brings about the similar action and induces satiety, that is feeling of fullness or satisfaction. GIP also inhibit gastric secretion. तर बघा आपलं फूडचं डायजेशन हे नेहमी सिक्वेन्शियल मॅनरनं झालं पाहिजे. त्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये वेगवेगळ्या रिजनमध्ये वेगळा पीएच दिलाय आणि त्या रिजनमध्ये वेगवेगळे टाईपचे एन्झाईम सिक्रेट होतात. तर हे सिक्वेन्शियल मॅनरनं झालं पाहिजे. प्रॉपर टाईममध्ये जर झालं तरच आपल्याकडून मॅक्झिमम न्यूट्रिशन आहे ते ॲब्झॉर्ब केलं जातं. आता हे कसं कंट्रोल केलं जातं? हे न्यूरो हार्मोनल कंट्रोल आहे. तर ह्याचे जे सिग्नल आहेत ते नर्वस सिस्टीम थ्रू पण येतात आणि जे एंडोक्राईन सिस्टीम्स आहेत त्यांच्या थ्रू हॉर्मोन्स, एंडोक्राईन ॲज वेल एज एक्झोक्राईन सिस्टीम, त्यातून हॉर्मोन सिक्रेट होऊन पण हे कंट्रोल केलं जातं. तर कधी कधी साईट स्मेल आणि थॉट ह्यानं सुद्धा आपल्याला माउथमध्ये सलायवा सिक्रेशन होते. म्हणजे चिंचचं नाव काढलं तरी तुमच्या तोंडात सलायवा सिक्रेशन होत असेल किंवा एखादं सर्टन फूड मटेरियल तुम्ही इमॅजिन केलं तरी वाटतं अरे ते खाल्लं पाहिजे आपण, आणि त्याच्यासाठी माउथमध्ये सलायवा सिक्रेशन चालू होतं. त्याचबरोबर 12 क्रॅनियल नर्व्स आहेत आपल्या बॉडीमध्ये. क्रॅनियल नर्व्स म्हणजे ज्या की डायरेक्ट ब्रेनला अटॅच आहेत, त्यांना क्रॅनियल नर्व्स म्हणतो आपण. ठीक आहे. तर त्यातली 10th क्रॅनियल नर्व, जिला की वेगास नर्व म्हणलं जातं, ही वेगास नर्व ही डायरेक्टली स्टमकला अटॅच आहे आणि ती काय करते तर स्टिम्युलेट द सिक्रेशन ऑफ गॅस्ट्रिक ज्यूस, जे गॅस्ट्रिक ज्यूसचं सिक्रेशन चालू करते. काही हॉर्मोन्सची नाव दिले तिथं, गॅस्ट्रिन, सिक्रेटिन, कोलेसायटोकायनिन आणि गॅस्ट्रिक इनहिबिटिंग पेप्टाइड, हे 4 हार्मोन इथं मेन्शन केलेले आहेत. तर गॅस्ट्रिनचं काम पण काय तर ते पण गॅस्ट्रिक ज्यूस सिक्रेट करायला लावतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या रेग्युलर टाईमवरती भूक लागते. एक दुपार, संध्याकाळी किंवा सकाळी जे एक वेळ असेल की त्यावेळेला आपल्याला भूक लागते. तर ती कशामुळे लागते तर ह्या गॅस्ट्रिन हॉर्मोनमुळे. त्याचबरोबर इंटेस्टिनल जे म्युकोसा आहेत हे कोणते हार्मोन सिक्रेट करतात तर सिक्रेटिन, कोलेसायटोकायनिन आणि गॅस्ट्रिक इनहिबिटिंग पेप्टाइड. तर सिक्रेटिनचं पण काम काय तर ते गॅस्ट्रिक ज्यूस सिक्रेट करतं, सॉरी इनहिबिट द गॅस्ट्रिक ज्यूस सिक्रेशन. म्हणजे काय तर फूड मटेरियल ज्यावेळेला स्टमक मधून पुढे पास व्हायला लागतं त्यानंतर ऑब्व्हियसली स्टमक मधनं जे सिक्रेशन आहे ते स्टॉप झालं पाहिजे. तर स्टॉप करायचं काम कोण करतं तर सिक्रेटिन एन्झाईम्स. आणि त्याचबरोबर काय होतं की फूड जर स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जाणार असेल तर फूडचं जे सिक्रेशन आहे ते वाढलं पाहिजे आणि ते फूड मटेरियलमध्ये ऍड झालं पाहिजे. त्यामुळं गॅस सिक्रेटिन काय करतं की बाईल ज्यूस आहे ते सिक्रेट करत स्टिम्युलेट करतं बाईल ज्यूस सिक्रेशन ॲज वेल एज लिव्हर आणि पॅनक्रियाटिक त्याचबरोबर इंटेस्टिनल ज्यूसचं सिक्रेशन स्टिम्युलेट केलं जातं. म्हणजे त्यांना सांगितलं जातं की आता तुम्ही सिक्रेट व्हा कारण की फूड स्मॉल इंटेस्टाईनमध्ये येत आहे. सिमिलर ॲक्शन सीसीके म्हणजे कोलेसायटोकायनिन हार्मोन करून आणतं. त्याचबरोबर कोलेसायटोकायनिन आपल्याला सॅटिटीची फिलिंग देते. सॅटिटी म्हणजे आता जेवण झालेलं, पोट भरलं, आता काही खायला नको, तर ती जी फिलिंग आहे त्याला आपण म्हणतो सॅटिटी. त्याचबरोबर जीआयपी पण काय करतं तर जे काही गॅस्ट्रिक सिक्रेशन आहे त्याला इनहिबिट करतं म्हणजे स्टॉप करतं. तर ह्या हार्मोनचं काम काय तर एखाद्या स्टमक मधलं सिक्रेशन स्टॉप करणं आणि स्मॉल इंटेस्टाईन मधलं जे सिक्रेशन आहे किंवा लिव्हर आणि पॅनक्रियाचे सिक्रेशन जे आहे ते स्टार्ट करणं, कारण की फूड मटेरियल आता स्मॉल इंटेस्टाईन मध्ये आलंय आणि तिथं डायजेशन झालं पाहिजे. नेक्स्ट बघा डू यू नो मध्ये पॅनक्रियाटायटिस. ओके, शेवटी असं टायटिस वगैरे आलं तर समजायचं सूज आलेला आहे भागाला त्या. तर पॅनक्रियाटायटिस इज अ इन्फ्लामेशन ऑफ द पॅनक्रियाज. इट मे ऑकर ड्यू टू अल्कोहोलिझम अँड क्रोनिक gallstones. Other reasons includes high level of calcium, fat in blood. However, in 70% of people with pancreatitis, main reason is अल्कोहोलिझम. अल्कोहोलिझम म्हणजे दारू पिणारे लोक की त्यांच्या पॅनक्रियाजला पण सूज येते. तर 70% चान्स असा आहे की जर इन्फ्लामेशन होत असेल तर समजायचं तो पर्सन दारुडा आहे. ओके, तर अल्कोहोलिझम हे मेन कारण आहे. नसेल तर क्रोनिक गॉलस्टेन आहे किंवा हाय लेवल ऑफ कॅल्शियम बॉडीमध्ये आली, फॅट इन्क्रीज झालं ब्लडमधलं, तरी पण आपल्या पॅनक्रियाजला सूज येते आणि सूज आली की मग आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते. नाव इथं काही क्वेश्चन्स दिलेले आहेत की यूज युअर ब्रेन पॉवर, मेक अ फ्लो चार्ट
ऑफ डायजेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स. तर कार्बोहायड्रेटचा डायजेशनचा फ्लोचार्ट कुठून चालू होणार? माउथमधून. तिथं काय होतंय तर सलावरी अमायलेज एन्झाईम सिक्रेट होतं आणि स्टार्चचं माल्टोजमध्ये कन्व्हर्जन होतं. त्यानंतर तुम्हाला पॅनक्रियाटिक ज्यूस जे आहेत त्याच्या थ्रू होणारं ब्रेकिंग डाऊन दाखवावं लागेल आणि नंतर स्मॉल इंटेस्टाईनमुळे होणारं ब्रेकिंग डाऊन मोनोसॅकराईडपर्यंत. तर ते आपण पाहिलेलं आहे. तर त्याच्यापासून तुम्ही चार्ट बनवू शकता. व्हॉट इज प्रो एन्झाईम? प्रो एन्झाईम म्हणजे एनलिस्ट व्हेरियस प्रो एन्झाईम्स इन्व्हॉल्ड इन द प्रोसेस ऑफ डायजेशन अँड स्टेट देअर फंक्शन. तर प्रो एन्झाईम म्हणजे काय तर ते नॉर्मली इनॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना सर्टन pH मिळाला की ते ॲक्टिव्ह बनतात. जसं की स्टमकमध्ये सिक्रेट होणारं इनॲक्टिव्ह पेप्सिनोजेन एन्झाईम ते ॲसिडिक pHला काय बनतं? ॲक्टिव्ह. तर त्यालाही आपण म्हणतो प्रो एन्झाईम्स. तर इथे दिलं बघा, पेप्सिनोजेन इनॲक्टिव्ह होतं आणि स्टमकमधून सिक्रेट झालं की ते ॲक्टिव्ह झालं. तर हे एक प्रो एन्झाईम होतं. नंतर जे पॅनक्रियाजमधून सिक्रेट होणारे एन्झाईम्स आहेत, मेनली 2 एन्झाईम्स, एक तर ट्रिप्सिनोजेन आणि किमोट्रिप्सिनोजेन, हे पण काय प्रो एन्झाईम्स. तर तेही सर्टन pHलाच ॲक्टिव्ह होतात. सिक्रेट झालेलं pH जर प्रॉपर मिळाला नाही तर ते ॲक्टिव्ह बनत नाहीत. तर त्यांना म्हणायचं प्रो एन्झाईम्स. थर्ड क्वेश्चन आहे डिफरन्स बिटवीन काईम अँड काईल. तोही तुम्ही लिहू शकता. काईम म्हणजे काय तर फूड मटेरियल स्टमकमधून ज्यावेळेला स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं त्याला आपण काईम म्हणतो आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये फूड मटेरियलचं कंप्लीट ब्रेकडाऊन झालेलं असेल तर त्याला काईल म्हणतो. काईम ॲसिडिक असतो, काईल अल्कलाईन असतो. काईममध्ये बऱ्यापैकी अनडायजेस्टेड फूड आहे, काईलमध्ये ऑलमोस्ट फूड मटेरियल डायजेस्ट झालेलं आहे. काईलमधलं डायजेस्ट झालेलं फूड मटेरियल डायरेक्ट ब्लडमध्ये पास होतं आणि तिथं जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे तो पुन्हा फिकल मटेरियल असतो, तो पुढं लार्ज इंटेस्टाईनला पास केला जातो. नाव डायजेशन ऑफ फॅट टेक्स प्लेस ओनली आफ्टर द फूड रिचेस स्मॉल इंटेस्टाईन. गिव्ह रिझन. तर फॅटला डायजेस्ट करण्यासाठी फॅटला इमल्सिफाय करणं गरजेचं आहे आणि फॅटचं इमल्सिफिकेशन कोण करतं तर गॉल ब्लॅडर. गॉल ब्लॅडर कुठं आहे तर लिव्हरच्या खाली आणि तो त्याचं सिक्रेशन कुठं ॲड करतो तर तो स्मॉल इंटेस्टाईन डिओडिनममध्ये. त्यामुळे फूड मटेरियल जोपर्यंत स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जात नाही तोपर्यंत फॅटवरती कोणतीच ॲक्शन होत नाही आणि त्याच्या पुढे फॅटवरती ॲक्शन होते आणि नंतर फॅटला डायजेस्ट करणाऱ्या लायपेजेस एन्झाईम्स आहेत ते पण पॅनक्रियाजमधून आणि इव्हन स्मॉल इंटेस्टाईनच्या एक्झोक्राईन ग्लॅन्डमधून सिक्रेट होतं आणि त्याचं डायजेशन होतं. तर इथं बघा, ॲक्शन ऑफ डायजेस्टिव्ह ज्युसेस इन द ऑब्झर्व अँड डिस्कस. तर ॲक्शन ऑफ डायजेस्टिव्ह ज्यूस इन युअर ग्रुप. तर डायजेस्टिव्ह ज्यूसेसची ॲक्शन तुम्ही मित्रांमध्ये डिस्कशन करून पण चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकता. नेक्स्ट बघा की इथं डायग्रामॅटिकली दाखवले की रेग्युलेशन ऑफ गॅस्ट्रिक फंक्शन्स. तर ब्रेनमधली वेगास नर्व जे आहे 10th वेगास नर्व, ठीक आहे, ती सेन्सरी अँड मेंटल इनपुट देते कुठे? स्टमकला, आणि तिथं सिक्रेशन चालू होतं जर स्टमक एम्प्टी असेल तर. नंतर तुम्ही जर फूड मटेरियल खाल्ल्यानंतर पण वेगास नर्व सिग्नल ब्रेनला पाठवत राहते रेग्युलरली. त्याच्यात सेन्सरी फायबर आणि मोटर फायबर आहे आणि ह्याला आपण म्हणतो लॉंग किंवा वॅगोवॅजियल रिफ्लेक्स क्रिएट केले जातात. आणि फूड मटेरियल जसं स्टमकमध्ये एंटर करत राहील तसं स्टमकमधून गॅस्ट्रिन हार्मोन जनरेट होतं. ते हार्मोन काय करतात तर गॅस्ट्रिक ज्युसेस जे आहेत ते सिक्रेट करायला चालू करतात किंवा स्टिम्युलेट करतात. एकदा का स्टमकमधलं डायजेशन कंप्लीट झालं आणि फूड जर स्टमकमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जायला सुरुवात झाली तर तो सिग्नल पण वेगास नर्व कंटिन्युअसली ब्रेनला पाठवत राहते. इव्हन ती सिम्पॅथॅटिक नर्वचा पण यूज केला जातो तिथं. आणि जर का स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ते गेलं तर स्मॉल इंटेस्टाईनमधून इंटेस्टिनल गॅस्ट्रिन हार्मोन रिलीज केलं जातं. त्याचबरोबर सेक्रेटिन आणि CCK कोलेसायटोकायनिन हार्मोन रिलीज होतं आणि हे हार्मोन काय करतात तर जे काही गॅस्ट्रिक ज्यूस रिलीज केले जात होते ते रिलीज करण्याचं प्रोसेस स्टॉप करतात, म्हणजे त्यांना इनहिबिट करतात. का तर फूड ऑलरेडी स्मॉल इंटेस्टाईनमध्ये चाललेलं आहे आणि तिथून पुढे मग स्मॉल इंटेस्टाईनमधले सेल्सना स्टिम्युलेट करून तिथलं सिक्रेशन स्टार्ट करतात. त्याचबरोबर लिव्हर आणि पॅनक्रियाजला स्टिम्युलेट करून तिथलं जे सिक्रेशन आहे ते स्टार्ट केलं जातं. तर मजेशीर आणि चांगल्या पद्धतीने डायग्राममध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. इनिशियली इथं पॉझिटिव्ह चार्ज होता, तो नंतर न्यूट्रलाइज करायचं काम केलं जातं आणि त्याच्यावर ओव्हरऑल निगेटिव्ह चार्ज क्रिएट होतं, म्हणजे निगेटिव्ह फीडबॅक लूप तिथं काम करतोय. तर हे होतं आपलं डायजेशन. ठीक आहे, तर नेक्स्ट टाइम आपण पाहूयात ॲब्झॉर्प्शन, ॲसिमिलेशन अँड इजेशन पासून पुढचा पार्ट. तर आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करूयात. बाय.